नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर अधिक मास चालू आहे, तर अधिक मासामध्ये या 4 वस्तू घरी आणा आणि तुमच्या आयुष्यामध्ये होणारे बदल स्वतः. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये क्रिस्टल बॉल लावणे खूप शुभ मानले जाते. तर क्रिस्टल बॉल लावण्याने आपल्या घरामध्ये खूप सकारात्मकता पसरते. क्रिस्टल बॉल हे आपल्या घरातील येणारे संकट दूर करण्यासाठी, घरामध्ये सकारात्मकता निर्माण करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे क्रिस्टल बॉल लावणे हे खूप शुभ मानले जाते. घरामध्ये हत्तीची मूर्ती ठेवणे खूप शुभ मानले जाते. हत्तीची मूर्ती हे म्हणजे हत्ती हा माता लक्ष्मी मातेचे वाहन असल्यामुळे हत्ती हे ऐश्वर्य आणि वैभवाचे प्रतीक मानले जाते आणि माता लक्ष्मीचे वाहन असल्यामुळे त्यामुळे घरामध्ये हत्तीची मूर्ती त्या ठिकाणी माता लक्ष्मी आपला वास नेहमी सदैव ठेवते. कासव हे यशाचे प्रतीक मानले जाते. घरामध्ये कासव असणे हे शुभ मानले जाते. तसेच तुम्ही जर तुमच्या घरात धातूचा कासव ठेवला, त्याची रोज पूजा केली तर तुम्हाला काही दिवसातच प्रभाव दिसून येईल. तर तुमच्या घरामध्ये कासव असेल तर त्याची पूजा नित्यनियमाने करा, तुम्हाला नक्की प्रभाव जाणवून येईल. तसेच आता चौथा प्रकार म्हणजे घरामध्ये मातीची भांडी. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये मातीची भांडी असणे शुभ मानले जाते. मातीची भांडी असे मानले जाते की घरामध्ये मातीची भांडी वस्तू असतील तर घरातील कर्त्या व्यक्तीस त्याचा खूप फायदा होतो. तसेच मातीच्या भांड्यामुळे घरात मातीची भांडी ठेवल्याने घरात पैशाची कमतरता किंवा चणचण कधीही भासत नाही. हे उपाय नक्की तुम्ही करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की फायदा होईल त्या उपायांचा. हे उपाय नक्की करून पाहिल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच प्रभाव जाणवून येईल. आणि जर तुम्हाला ह्या उपायांमुळे थोडा जरी प्रभाव जाणवला तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.